नमस्कार खवय्ये मंडळी, मी सौ सीमा पाटील. स्वादिष्ट किचन कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण संक्रांत स्पेशल भोगीची भाजी बनवणार आहोत. प्रत्येक भागात या प्रकारची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण मी जी भाजी बनवणार आहे आशा करते ती तुम्हाला नक्की आवडेल. ही पारंपरिक प्रकारची भाजी खूप छान होते. या संक्रांतीला तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली कमेंट करून सांगा. साहित्य पाहून घेऊ आपण. 3 वांग्याच्या फोडी, 1 बाउल घेवड्याची शेंग, 1 कापलेला बटाटा, फरसबी 1 बाउल, हिरवा हरभरा, वाटाणा, पावटा, गाजर, कांदे 2 चिरलेले, टोमॅटो बारीक चिरलेला 1, आलं लसूणच्या पाकळ्या, शेंगदाणे, तीळ, वाटण्यासाठी खोबरं, तीळ आणि जिरे, हळद, गरम मसाला 1 चमचा, लाल तिखट, कोल्हापुरी कांदा लसूण चटणी 2 चमचे, पाणी आणि तेल. कढई चांगली गरम करून घेतली आपण. आता याच्यामध्ये तीळ, जिरे आणि खोबरं भाजून घेणार आहोत. आणि याचं मिक्सरमध्ये वाटण करून घेणार आहोत. हे भाजून झालेत ते आपण आता काढून घेऊयात आणि मग लगेचच त्याच्यामध्ये खोबरं पण भाजून घेऊ. खोबरं जरा गुलाबी रंगावर परतून घेऊ आपण. झालंय आपलं खोबरं भाजून. आता हे आपण काढून घेऊ. तर आपण याला मिक्सर मधून बारीक पेस्ट बनवून घेऊ याची, पाणी घालून आवश्यकतेनुसार. या भाजीचे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिले आहे, ते तुम्ही पाहू शकता. कढई तापलेली आहे. आता आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊ 3 चमचे. तेल तापलेलं आहे आपलं. आता त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊ. कांदा छान गुलाबी रंगापर्यंत परतून घेऊ. कांदा छान गुलाबी रंगापर्यंत परतून झालाय आपला. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो पण छान परतून घेऊ. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊ आणि त्याच्यामध्ये हळद घालून घेऊ आणि एकसारखं हलवून घेऊ. आता आपण यामध्ये आपल्या सगळ्या भाज्या घालून घेऊ एक एक करून. त्याच्यामध्ये आधी वांगी, मग फरसबी, सगळ्या भाज्या व्यवस्थित परतून घेऊयात. बटाटा एकसारखं हलवून घेऊ. आता भाज्या थोड्याशा परतून झाल्या की त्यामध्ये आपण वाटाणा घालून घेऊ आणि ओला हरभरा आणि पावटा घालून घेऊ. हे सगळं एकत्र छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण गाजर घालून घेऊ. गाजर छान परतून घेऊ. जर उपवास असेल तर गाजर चालत नाही, तर ते स्किप केलं तरी चालेल. शेंगदाणे घालून घेतोय.
भाज्या सगळ्या आपल्या आवडीप्रमाणे कोणत्याही घेतल्या तरी चालतात. छान परतून झाले आपलं. आता याच्यामध्ये आपण आता तीळ घालून घेणार आहोत. संक्रांतीची भोगीची भाजी आहे त्यामुळे आपण याच्यामध्ये तीळ घालतोय. छान परतून घेऊ परत एकदा. भाजी आपली छान कलरफुल दिसत आहे आता. तुम्हाला माझ्या इतर रेसिपी पाहायच्या असतील तर वर आय बटन आले आहे, त्याच्यावर क्लिक करू शकता. आता याच्यात आपण आपले मसाले घालून घेऊयात. पहिल्यांदा मिक्सर मधून वाटून घेतलेलं वाटण घालणार आहोत. त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट 1-2 चमचे एवढं घालणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. हे छान परतून झालं की याच्यामध्ये आपण बाकी मसाले ॲड करणार आहोत. गरम मसाला 1 चमचा, त्याच्यानंतर लाल तिखट, कांदा लसूण चटणी 2 चमचे, 2 ते 3 चमचे घातली तरी चालेल, जसं तिखट आपल्याला हवं आहे तसं. मिरची पूड 1 चमचा आणि चवीपुरते मीठ टाकून घेणार आहोत. आता छान मिक्स करून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार पाणी घालून त्याला झाकून देऊयात. आता आपण याला आता यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी घालून घेऊयात. कोमट पाणी असावं आपलं, त्याच्याने उकळी पटकन येते आणि भाजी पटकन शिजते. कन्सिस्टन्सी बघू शकतो आपण. खूप घट्ट अशी नको आहे, अशी थोडी पातळच ठेवायची आपल्याला ही भाजी. आपण बघू शकतो मस्त त्याला रंग आला आहे. वरून कोथिंबीर घालून घेऊ आणि 7 ते 8 मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवून देऊ. ते 8 मिनिटं झालेली आहेत आपल्या भाजीला. छानच मस्त वास येतोय, खूपच छान दिसायला, एकदमच सुंदर झाली आहे. आता आपण याला सर्विंग बाउल मध्ये काढून घेऊया. टेस्टला तर एकदमच मस्त असणार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊन त्याला सर्विंग बाउल मध्ये काढून घेऊया. तयार झालेली भाजी, बाजरीची भाकरी, इंद्रायणी तांदूळाचा भात, राळ्याच्या तांदूळाचा भात, कांदा पात, गाजर, काकडी आणि लिंबू याच्याबरोबर सर्व करणार आहोत. याच्याबरोबर ही भाजी खूप मस्त लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
याबरोबरच या डिशबरोबर कारळ्याची चटणी आणि लोणचं हे पण दिलं जातं. तर आजची संक्रांत स्पेशल डिश आपल्याला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तोपर्यंत धन्यवाद.